हॉटेलवाल्यांच्या ॲडव्हर्टाईज बघता जर डॉक्टरांनी जर चालू केलं असं यायलाच लागतंय असं दाखवायलाच लागतंय, नाद करती काय? कसं आहे, 40 टोचली अजून 45 बाकी आहेत, यायलाच लागतंय असं दाखवायलाच लागतंय. कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही, तर मग लयच अवघड होईल. म्हणून म्हणतोय त्या बकऱ्यांचा हाल थांबवा, नाहीतर मग आम्हाला काही जाहिरातीची गरज नाही, तरी पण यायलाच लागते. खोकत बसण्यापेक्षा टोचून घ्यायलाच लागते.